कर्नाटकात सध्या विधानसभेचं जे हे आहे ते विधानसभेची निवडणूक होणार आहे। त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता सर्वत्र प्रचाराला सुरुवात झालेली आहे। आज आम्ही कर्नाटकातल्या जो खानापूर मतदारसंघ आहे त्या मतदारसंघात आम्ही आहोत। त्या मतदारसंघातल्या नंदगड या भागात आम्ही आज जे BJPचे जे उमेदवार आहेत विठ्ठल हलगेकर यांच्या प्रचार सभेजवळ आम्ही आहोत। त्या दरम्यान आम्ही आज इथे मतदाराशी आम्ही आज संवाद साधतोय। नेमकी त्यांच्या काय परिस्थिती आहे ते आम्ही इथे बघूयात। तुमचं नाव सांगा। नमस्कार, माझं नाव मल्लप्पा तिरवीर। मी भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता आहे। आज जवळजवळ 15 ते 20 दिवस झाले आम्ही या भारतीय जनता पार्टीच्या विजयासाठी सतत तालुक्याभर फिरत आहोत। कुठल्याही गावामध्ये गेल्यानंतर हलगेकर सरांचा एक मोठा वाटा आहे की आपल्या या खानापूर तालुक्यामध्ये त्यांनी सहकार संस्थेमधून प्रत्येक गोरगरिबांना जे सहकार्य केलेलं आहे त्याचप्रमाणे आपल्या खानापूर तालुक्यामध्ये जी एकमेव भाग्यलक्ष्मी शुगर फॅक्टरी होती ती बंद पडण्याच्या परिस्थितीत होती आणि तीही त्यांनी व्यवस्थितरित्या घेऊन चालवलेली आहे आणि शेतकऱ्यांचं संपूर्ण बिल त्यांनी पेड केलेलं आहे। त्यामुळं संपूर्ण तालुक्यावर सरांचा हा विजय निश्चित आहे हे मी ठामपणे सांगू शकतो। एवढे सांगून मी माझे 2 शब्द पुरे करतो। Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.